पावसामुळे भिजली जातं, ओली झाली येत नाही बाहेर. आता आली बघा त्याला मोबाईल परवा पण एकदा ऍक्सिडेंट मध्ये ती गेली गाडी चालवताना पण गेली. कारण काय मी इथे इंजेक्शन मारतो, इथे बी कॉम्प्लेक्सच्या गोळ्या बाकी अख्खी जाते माझी. पण अजून एकदा हे मला असं खाली गेला की रुंद होतं हे खाली. पण मला सतत प्रवास करायचा असेल म्हणून मी सतत हे टाकत असतो. असा करून हे बघा, हे किती बघा पॅकिंग असे, हे हाताची बोटं किती बारीक झाली बघा. पण तुम्ही असं जेवता आणि असं जेवायला घेतलं, एका बॅग 35 रुपये, एका ताटावर 150 अक्षरे काढली. आणि मी कधी रिकामा राहत नाही, 3-4 लाख कधी मोदात असेल पत्रकारांना मी असं देतो घ्या. आता एवढा